माझं नाव परेश. माझं नाव प्राजक्ता. परेश प्राजक्ता. परफेक्ट. आपलं वय 20. माझा 22. परफेक्ट. परफेक्ट असा की नाही तर आम्ही ठरवतो. हा हे कोण? अहो, तुमच्या घरात शुभ कार्य असल्यावर तुम्ही ज्या लोकांचा विचार करतास आणि निर्णय घेतास ना, ती लोक आम्ही. आमचं तुमच्यावर बारीक लक्ष असता. हा काय हा ही सोयरीक जुळूची नाही. मुलीची हाईट उंचा. अहो पण माका चालात उंच बायको. थँक्यू. पण आमका नको तुझ्यासारखं बुटको नवरो. तुम्ही? हो. अहो पण माझी हाईटचा काही विषय नाही. आताच त्याच्यावरती एक नवीन सिरियल होऊन गेली. उंच माझी हाईट. आमचा प्रबोधन झाला. थँक्यू. आपलं शिक्षण? शिक्षण M.Com. माझा B.Com. सोयरीक होऊची नाही का? मुलीचं शिक्षण जास्त हा. अहो पण माका चालत जास्त शिकलेली. थँक्यू. वेलकम. पण आमका नको असं कमी शिकलेलो. कमी शिक्षण म्हणजे कमी पगार. तू? वाव. तू? आता मी पण M.Com केलंय. M.Com केलंय मी. थँक्यू. तू रावाक खाय? मुंबई. वाव. मी गावाक. सोयरीक जुळूची नाही. किती? पोरगी मुंबईची हा. अहो पण माका चालत मुंबईची पोर. थँक्यू. वेलकम. पण आमका नको ना असं गावातलं पोर. पण तुमका गाव आवडता ना? गाव आवडता पण तो फक्त सुट्टीत आणि सणवाराकच. अरे देवा. तू? आता मी मुंबईत इलय. थँक्यू. तू मुंबईत खरं होतस? मुंबईत बदलापुराक स्वतःचा घर असा. वाव. मी आताच मुंबईत इलय ना. भांडूपला राहते मामाकडे. सोयरीक जुळूची नाही. किती? अहो मुंबईत मुलीचा बदलापूरला स्वतःचं घर हा. अहो पण माका काय प्रॉब्लेम नाही या. मी बदलापूर CST प्रवास करू शकते. थँक्यू. वेलकम. पण आमका नको ना असं भाड्याने राहणारो. अहो पण सिटी यार. चाय? तू? होय. मुंबईत स्वतःचं घर घेई पर्यंत 40 उलटली. तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केलीत. शिक्षण, पगार, मुंबईत राहता घर. अहो पण हाईटचं काय करू शकत नाही हो. अहो अपेक्षांचा काय घेऊन बसलात? 40 उलटली तुमची. अजून लगीन जाऊक नाही काय तुम्ही? तुमच्या तर आता थांबा, आम्ही मारतो त्यांका. तुम्ही कोण? अहो पहिल्या बेटीत जर तुमचा लगीन ठरला असता तर आमच्या वयाची तुमका पोरं असती. आई बाबा. अरे मेल्या. मस्करी करतास? म्हाताऱ्या माणसांची मस्करी करतास?